सर्व प्राध्यापक व शिक्षक आणि त्यानंतर सर्व विद्यार्थी यांचे मी मनापासून स्वागत करतो. आजचा हा वेबिनार आहे अझोला बायोफर्टिलायझर आणि सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया. या वेबिनार साठी उपस्थित असलेले प्रमुख वक्ते यांचा परिचय करून देण्यासाठी मी आमंत्रित करतो वनस्पतीशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक वाघमारे सर. धन्यवाद सर. आजच्या वेबिनार आयोजित केले तर या वेबिनार आजचे जे आपल्याला स्पीकर लाभलेले आहेत आमचे मित्र प्राध्यापक रहीम बागवान सर या ठिकाणी Azolla Biofertilizer and Symbiotic Nitrogen Fixation Bacteria या विषयावरती ते आपल्याशी तरी सरांचा परिचय देतो. सरांचं BSc दादा पाटील महाविद्यालय कर्जत या ठिकाणी झालेलं असून MSc मॉडर्न कॉलेज पुणे या ठिकाणी झालेला रिसर्च आहे तो सरांनी गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स या ठिकाणी केलेला आहे आणि सध्या सर गेल्या 3 वर्षापासून मुरुड जंजिरा या ठिकाणी महाविद्यालयात सध्या सर रुजू आहेत. तर सरांनी वेगवेगळ्या रिसर्च पेपर मध्ये 11 रिसर्च पेपर हे पब्लिश केलेले आहेत वेगवेगळ्या जर्नल्स मध्ये. नॅशनल इंटरनॅशनल असे जे काही सेमिनार कॉन्फरन्स असतील तर सरांनी त्याच्यामध्ये सुद्धा पार्टिसिपेशन केलेलं आहे. सरांनी नेट JRF सेट अशा विविध नॅशनल लेवलच्या ज्या काही एक्झाम्स आहेत लाईफ सायन्स मध्ये तर त्याच्यामध्ये नेट JRF ऑल इंडिया रँक 109 तसेच 77 सेट क्वालिफाईड अशा विविध एक्झाम सरांनी पास केलेल्या आहेत. तर मी सरांना विनंती करतो की आपण आपला जो आजचा विषय आहे तर तो स्टार्ट करावा. Thank you very much, sir. Hello. आवाज येतोय? Hello. येतोय सर आवाज. Okay. Thank you very much, sir, for your brief introduction to me. Thank you very much, sir, for inviting me a guest lecture. Thank you, organizing committee, Dr. R. Ahire, principal, the Dr. A.P. Patil, vice principal, sir, Dr. H.S. Tadvi, sir, and assistant professor assistant professor Dattatreya Bagwan, sir, head department of botany. So today we discuss a very simple and very easy topic. What is Azolla and its use for a biofertilizer and symbiotic nitrogen fixing bacteria. So we will discuss one by one. So what is Azolla? Azolla, it is a fern. It is a pteridophytic fern which is abundantly present in a hydrophytic condition. Means that Azolla हे सगळ्यात जास्त आपल्याला लेक, वॉटर, पॉन्ड्स अँड राईस फील्ड मध्ये सगळ्यात जास्त आपल्याला आढळून येतात. अँड ते अझोला सगळ्यात जास्त करून जे फार्मर्स जे कोकण साईडचे किंवा वेस्टर्न घाट मध्ये जे शेती करतात जास्त करून राईस फील्ड मध्ये ह्या अझोला ह्या वनस्पतीचा ह्या ऑर्गॅनिझमचा सगळ्यात जास्त वापर केला जातो. कारण अझोला it is a fern, it is a pteridophytic organism, it is a pteridophytic plants, and it is a fix a pre-atmospheric nitrogen with the help of an organism like a cyanobacteria, means that the anabena.
So Anabena, it is abundantly present in that organism. The Anabena, what is Anabena? Anabena, it is a cyanobacteria. Anabena, it is a cyanobacteria. It is also called as a blue-green algae. So this blue-green algae, which symbiote, means that closely associated of this organism means Azolla आणि हा अनाबेना जो ऑर्गॅनिझम आहे अनाबेना हा क्लोजली असोसिएट असतो आणि हा अनाबेना हा फ्री ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन म्हणजे ॲटमॉस्फिअर मध्ये असणारा नायट्रोजन तो फिक्स करू शकतो आणि हा अनाबेना असा ऑर्गॅनिझम आहे की तो वातावरणामध्ये असणारा नायट्रोजन आपल्या बॉडीमध्ये फिक्स करतो आणि ज्या प्लांट्सला त्याची गरज आहे ज्या प्लांट्सला त्याची जरूरत आहे किंवा नीड आहे तर त्या त्या प्लांट्सला तो नायट्रोजन प्रोव्हाइड करतो. तर सगळ्यात जास्त ही गरज नायट्रोजनची म्हणजेच राईस फील्ड राईस फील्ड मध्ये सगळ्यात जास्त हा एनाबेना नॉस्टॉक सायटोनिमा कॅलोथ्रिन्स मॉर्फोकोकोस असे जे सायनोबॅक्टेरिया आहेत हे सगळ्यात जास्त आपल्याला आढळतात. आणि हा जो अनाबेना आहे हा स्पेशली हा सिम्बायोटिक असोसिएशन करतो ह्या अझोलाशी. In addition to the nitrogen, the decomposed azolla also provide a potassium, phosphorus, and zinc and Fe ion to the crop. कुठलाही क्रॉप असेल अँजिओस्पर्मिक प्लांट्स असेल किंवा कुठलाही प्लांट्स असेल तर प्रत्येक प्लांट्सला त्याला नॉर्मल ग्रोथ अँड डेव्हलपमेंटसाठी सगळ्यात जास्त जरुरी आहे म्हणजे नीड फॉर द एव्हरी ऑर्गॅनिझम लाईक नायट्रोजन फॉस्फरस अँड पोटॅशियम. कारण हे जे नायट्रोजन फॉस्फरस पोटॅशियम हे जे components आहेत it is a macronutrients and which is need for every plants. So what is symbiotic association? So association means that the two organisms which is close to each other and the azolla maintains a symbiotic relations with anabena. They works together and benefits each other. म्हणजे त्या दोघांना फायदा आहे. अनाबेनाला पण फायदा आहे आणि अझोलाला पण फायदा आहे. And the azolla fern produce a safe environment for a cyanobacteria, means that a blue-green algae, BGA, and in return it gets a nitrogen fixed by a anabena. So in that two organism plus interactions means a symbiotic association म्हणजेच या दोघांना पण ह्याचा फायदा असतो. अनाबेना हा नायट्रोजन फिक्स करतो आणि त्यांनी केलेला नायट्रोजन फिक्स हा ॲझोला ॲज वेल ॲज आपण ज्या ठिकाणी हे ॲझोलाचा वापर करणार आहे ॲज अ यूज फॉर अ फर्टिलायझर तर त्या असणाऱ्या अँजिओस्पर्मिक प्लांट्सला पण त्याची गरज भासते. So you can see this picture, and in this picture the Azolla pinnata is a fern species and which is closely viewed Anabena pinnata leaf, and in that leaf the dorsal and ventral surface means that dorsal surface म्हणजे आपल्याला जी ग्रीन कलरची दिसते आणि व्हेंट्रल सरफेस म्हणजे जे फ्लोटिंग ऑफ वॉटर म्हणजे मागच्या साईडचे जे असते त्या ठिकाणी त्या इमेजला तुम्ही जर बघितलं तर you can see this picture, and in that picture you can see a small patches or small colony of the anabena, and in that anabena it is a fixed pre-atmospheric nitrogen, and this nitrogen provide the azolla as well as the need of the plants, means that ज्या plants ला गरज आहे त्या plants ला हा nitrogen provide करतो. And in that cavity you can see this picture into the microscope, and the cyanobacteria Anabena azuli
हे जे अनाबेना अझोली ही स्पेसीज त्या अझोलाशी सिम्बायोटिक असोसिएशन करते आणि ह्या स्पेसिसनी फिक्स केलेलं नायट्रोजन हे त्या प्लांट्सला म्हणजे त्या क्रॉप्सला नॉर्मल ग्रोथ अँड डेव्हलपमेंटसाठी खूप गरजेचं असतं. Then you can see this picture, the cyanobacteria means that the blue green algae. पिक्चर मध्ये जर तुम्ही बघितलं तर हे पिक्चर मायक्रोस्कोप खाली घेतलेलं आहे. 100x ची इमेज आहे कंपाऊंड मायक्रोस्कोप. अँड या ठिकाणी एक सेल तुम्हाला कलरलेस दिसते, म्हणजे ह्याच्यामध्ये ग्रॅन्युल्स ॲब्सेंट आहेत. आणि ह्या इमेज मध्ये जर तुम्ही बघितलं तर एच हे मेन्शन केलं. एच मीन्स दॅट ही जी सेल आहे ती नायट्रोजन फिक्स करू शकते. अँड you can see the left side image, and in that image you can see how to fix a free atmospheric nitrogen into the cell. म्हणजे ह्या सेल मध्ये ह्या व्हेजिटेटिव्ह सेल मध्ये कशा पद्धतीने फोटोसिंथेसिस केलं जातं अँड त्या फोटोसिंथेसिसचा वापर करून त्या एनर्जीचा वापर करून इन्व्हायरमेंट मध्ये असणारा ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन हे कसा फिक्स केला जातो. जर तुम्ही ह्या पिक्चरला ऑब्झर्व केलं तर हे जे नायट्रोजन आहे हे नायट्रोजन ॲटमॉस्फिअर मधून ह्या सेल मध्ये फिक्स केलं जातं विथ द हेल्प ऑफ अन एन्झाइम नायट्रोजिनेज. अँड in that nitrogenase which is only functions in the absence of oxygen. Whether increase the level of oxygen, the nitrogenase enzyme, they can't work properly. So that's why in that cell to maintain the oxygen level into the particular heterosis cell. So light हे सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. लाईट हे फोटोसिंथेसिस साठी म्हणजे पिगमेंट सिस्टीम फर्स्ट, आणि ह्या पिगमेंट सिस्टीम फर्स्टचा वापर करून एटीपी या सेल मध्ये बनवली जाते ॲज अ एनर्जी सोर्स. each and every organism need for energy in the form of ATP. Okay. And then ह्या सेलनी केलेला नायट्रोजन फिक्स हा इन द फॉर्म ऑफ अमोनिया और नायट्रेट और नायट्राइट अशा वेगवेगळ्या नायट्रोजनच्या सोर्स मध्ये ह्या नायट्रोजनला फिक्स केलं जातं. आणि फक्त प्लांट्स म्हणजेच राईस फील्ड असेल किंवा बनाना असेल किंवा वेगवेगळ्या फील्ड्स मध्ये आपण जर बघितलं तर प्रत्येक झाडाला किंवा प्रत्येक प्लांटला जरुरी म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट मायक्रोन्यूट्रियंट्स अँड मॅक्रोन्यूट्रियंट्स मध्ये जर बघितलं तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे नायट्रोजन. कारण नायट्रोजन जर नसेल तर कुठलाच प्लांट हा नॉर्मल डेव्हलपमेंट करू शकत नाही. ज्या पद्धतीने आपल्याला एनर्जीची गरज असते त्या पद्धतीने प्रत्येक प्लांट्सला त्याला जर त्याचं अस्तित्व ठेवायचं असेल तर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे त्या प्लांटला पाणी म्हणजे वॉटर, सनलाइट अँड मॅक्रोन्यूट्रियंट्स हे सगळ्यात जरुरी असतात. जर नायट्रोजन प्लांट्सला व्यवस्थित किंवा त्याला पुरेशा प्रमाणात भेटलं नाही तर प्लांट्स हे नॉर्मल डेव्हलपमेंट करू शकत नाही. आणि कुठलाही अँजिओस्पर्मिक प्लांट्स हे नायट्रोजन फिक्स करत नाही. त्याला नायट्रोजन हे सॉइल मार्फतच भेटलं जातं. बट या सॉइल मध्ये हे नायट्रोजन कोण प्रोव्हाइड करून देतं किंवा त्या सॉइल मध्ये नायट्रोजन येतं कुठून, तर हे नायट्रोजन येतं म्हणजेच हा ऑर्गॅनिझम म्हणजे सायनोबॅक्टेरिया म्हणजेच ब्लू ग्रीन अल्गी, त्यालाच ब्लू ग्रीन अल्गी असे म्हणतात. हे ब्लू ग्रीन अल्गी पूर्ण वर्ल्ड वाईड मध्ये प्रेझेंट आहे. ज्या ठिकाणी सगळ्यात जास्त पाऊस पडतो तर त्या ठिकाणी ह्या स्पेसिसचा अमाऊंट आपल्याला सगळ्यात जास्त बघायला भेटतो. जर एखाद्या प्लांटला नायट्रोजन हवं असेल तर तो इन द फॉर्म ऑफ नायट्रेट या फॉर्म मध्ये प्लांट्स हा नायट्रोजनला अपटेक करत असतो आणि त्यांनी घेतलेल्या नायट्रेटचा कन्व्हर्जन तो वेगवेगळ्या फॉर्म मध्ये करतो. It depends on the cell. It depends on the cell location in the particular plant cell. In that plant cell, there is a different types of cell like parenchyma, sclerenchyma, collenchyma, and in that cell, each and every cell present a nucleus, and in that nucleus contain a genome. So
you know, the genome, it is a whole set of DNA, and in that DNA is present adenine, guanine, cytosine, thymine. It is a nitrogen base. So this nitrogen, म्हणजे हा नायट्रोजन जे डीएनए मध्ये आहे किंवा प्रोटीन मध्ये अमायनो ऍसिड्स आहे, तो अमोनिया असेल किंवा फोटोसिंथेसिस साठी लागणारा नायट्रोजन असेल, तर हे नायट्रोजन, सगळा नायट्रोजन हा येतो सॉइल मध्ये. तर ह्या सॉइल मध्ये पूर्ण नायट्रोजन आणण्याचं काम त्या ऑर्गॅनिझम द्वारे केलं जातं. जर हा ऑर्गॅनिझम सॉइल मध्ये नसेल तर नायट्रोजन ची डेफिशियन्सी येते किंवा त्या प्लांट्सला प्रॉपर नायट्रोजन प्रोव्हाइड केलं जाऊ शकत नाही. तर in that case, depends on the plants. There is different types of bacteria like rhizobium असेल किंवा cyanobacteria असेल किंवा bradyrhizobium असेल. There are different types of bacteria. But in case of biofertilizer, uh, the cyanobacteria is very important source for the nitrogen, phosphorus and potassium. So आयसोलेशन्स ऑफ सायनोबॅक्टेरिया, म्हणजे हे जे सायनोबॅक्टेरिया आहेत किंवा ब्लू ग्रीन अल्गी आहेत, तर हे आपण आयसोलेट करू शकतो का? तर हो, करू शकतो. आपल्याकडे जर सोफिस्टिकेटेड लॅब असेल आणि त्या पद्धतीची फॅसिलिटी असेल तर आपण सायनोबॅक्टेरिया हे त्या ऑर्गॅनिझम मधून किंवा सॉइल मधून किंवा वॉटर मधून आपण हे सायनोबॅक्टेरिया म्हणजे ब्लू ग्रीन अल्गी आपण आयसोलेट करू शकतो. तर हे अल्गी आयसोलेट करण्यासाठी आपल्याला फर्स्टली प्रिपरेशन ऑफ द स्टॉक. सो प्रिपरेशन ऑफ स्टॉक मीन्स दॅट द PG11. PG11 it is a composition of अल्गी सायनोबॅक्टेरिया, म्हणजे ह्या अल्गीला ग्रो करण्यासाठी ओके सर, सर. ओके. With the help of BG11 media, you can isolate a number of cyanobacteria which is present in symbiotic association, or it is present in soil as well as water. So, how to isolate a cyanobacteria? There is some step like preparation of stock and preparation of media, sterilization with the help of autoclave, then inoculation, then next step incubation, isolations of single colony, and to amplify uh, liquid or liquid media. It is a controlled manner, and then pure culture, and then biomass. So this is a composition of a cyanobacterial media, BG11 media, like sodium nitrate, potassium hydrogen phosphate, magnesium sulfate, calcium chloride, sodium carbonate, manganese EDTA, is that ethylene tetraacetic acid, then boric acid, S3BO4, BO3, manganese chloride, zinc sulfate, and so many. त्याच्यामध्ये जर बघितलं, एक मॅक्रोन्युट्रिएंट्स आहे and एक ट्रेस मेटल. त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण स्टॉक बनवणार तर हे दोन्ही स्टॉक आपल्याला वेगवेगळे बनवावं लागतात, आणि त्याच्यामधून आपल्याला 1 ml मॅक्रोन्युट्रिएंट्स अँड 1 ml आपल्याला ट्रेस मेटल घ्यावं लागतं 1 लिटर साठी. ज्यावेळेस आपण मीडिया बनवू, हे तर आपले फक्त स्टॉक झाले. देन आपण आयसोलेट कसं करणार, म्हणजे हाऊ टू आयसोलेट PGA. First step of isolations, the isolations of macroalgae or microalgae from a given sample include the following step. First step आपली आहे सिरियल डायल्युशन्स. मीन्स आपण ज्या ठिकाणाहून सॅम्पल आणले ते सॅम्पल आपल्याला सिरियली डायल्युशन करावं लागेल. आपण ते पुढे बघणारच आहोत कशा पद्धतीने आपण सिरियल डायल्युशन करू शकतो. देन स्टिक प्लेट, and the third method is one spread plate method. So we will discuss one by one. First step, serial dilutions. So a serial dilution is the stepwise dilutions of a substance of a given
microbes or of a given micro cyanobacteria. So firstly, we collect that sample, and in that sample, you can dilute it one by one. Means that 1 by -10 -1 -2 -3 means ज्या पद्धतीने तुम्ही हे सॅम्पल डायल्यूट करत जाणार त्या पद्धतीने तुमच्या ज्या कॉलनी आहेत, यू कॅन सी दिस पिक्चर, ज्या ठिकाणी टेस्ट ट्यूब काढली आहे त्या ठिकाणीच आपण जर बघितलं त्याच्या खाली आपल्याला पेट्री प्लेट्स दिसत आहेत. तर ह्या पेट्री प्लेट्स मध्ये आपण एक एक ml ज्यावेळेस टाकू तर त्यामध्ये तुम्ही यू कॅन सी पिक्चर. त्या पिक्चर मध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्याला वेगवेगळे कॉलनीज त्याच्यामध्ये डायल्यूट झालेल्या दिसत आहेत. तर आपण हे ज्यावेळेस करतो तर आपण जितक्या वेळेस ते डायल्यूट करू तेवढं आपल्याला कॉलनी सेपरेट आउट झालेले दिसतात. त्यामुळे ज्यावेळेस आपण एखादा सायनोबॅक्टेरिया आयसोलेट करतो त्यावेळेस आपल्याला ते स्टेप्स आपल्याला करावे लागतात. देन सेकंड मेथड आहे स्टिकिंग प्लेट मेथड. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस सॅम्पल आपण आणतो त्या सॅम्पल मधून आपल्याला वायरच्या मदतीने ते सॅम्पल आपल्याला घ्यायचं असतं. आणि हे जे आपण प्लेट्स बनवली आहे पेट्री प्लेट्स कंटेन आधार ॲज वेल ॲज अ पीसीएल मेडी. जे मेडी आपण घेतलंय त्यामध्ये आपल्याला आधार टाकून त्याला सॉलिड पॅड बनवायचंय आणि त्या प्लेट्स मध्ये आपल्याला वायर रूटच्या मदतीने ते कॉलनी आपल्याला स्प्रेड करायचं. आपण ज्या पद्धतीने ते स्प्रेड केले त्या पद्धतीने आपल्याला ते कॉलनी त्यावर दिसायला दिसतात. तुम्ही जर ह्या पिक्चरला बघितलं तर हे जे आपल्याला लाईन दिसत आहे तर हे ग्रीन कलरचे आपल्याला जे लाईन दिसत आहेत हे लाईन म्हणजेच हे सायनोबॅक्टेरिया, हे ब्लू ग्रीन अल्गे आहे. देन नेक्स्ट स्टेप जर बघितलं आपल्याला थर्ड स्टेप लास्ट स्टेप आहे त्याच्यामध्ये आपण स्प्रेड प्लेट मेथड वापरतो. म्हणजे आपण 1 ml साधारण 1 ml सॅम्पल घ्यायचं आहे. 1 ml sample taken from a serial addition, test tube and incubate on the previously prepared agar plates. This liquid sample was spread on the surface of medium with the help of a sterilized spreader. Because of a spreading microalgae from a sample was universally spread of a particular medium. So in that medium which contain the agar, and then agar it is a solidified reagent. And this plates you can see the picture. There is a huge colony which is present in that particular slide, in that particular photo. You can see like green, blue, reddish colony, brown colony. You can see that particular picture. And हे जे तुम्हाला पिक्चर दिसतंय त्या पिक्चर मध्ये वेगवेगळ्या तुम्हाला ग्रीन कलरच्या कॉलनी दिसते. ज्यावेळेस तुम्ही ह्या स्लाइडला किंवा ह्या कॉलनीला मायक्रोस्कोप खाली बघता तर तुम्हाला लक्षात येईल की त्यामध्ये खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे सायनोबॅक्टेरिया दिसायला तुम्हाला त्या मायक्रोस्कोप मध्ये बघायला भेटते. देन हाऊ टू इनोक्युलेशन म्हणजे ज्यावेळेस तुम्ही हे स्प्रेड वगैरे प्रोसेस तुम्हाला करायची किंवा सिरियल डायल्युशन असेल, स्टिक प्लेट असेल, स्प्रेड प्लेट असेल, हे मेथड जर तुम्हाला करायची असेल प्रॉपर तर तुम्हाला इनॉक्युलेशन हे प्रोसेस करावं लागते. आणि इनॉक्युलेशन इज डन विथ द हेल्प ऑफ अन इन्स्ट्रुमेंट लॅमिनार एअरफ्लो. हे जे पिक्चर बघताय तर त्या पिक्चर मध्ये हे जे इन्स्ट्रुमेंट दिसत आहे त्या इन्स्ट्रुमेंटला म्हणायचं लॅमिनार एअरफ्लो. अँड त्या लॅमिनार एअरफ्लो मध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला एक स्पिरिट लॅम्प दिसतोय. ठीक आहे, स्पिरिट लॅम्पच्या समोर जे जाळी दिसते त्या जाळीमधून कंटिन्युअसली फिल्टर एअर येत असते. त्याच्यामधून कुठलाही मायक्रो ऑर्गॅनिझम त्या हवेमधून येत नाही. त्याच्यामुळे आपण हे जे पण आयसोलेशनची प्रोसेस असेल तर आपण हे लॅमिनार एअरफ्लो मध्येच करतो. लॅमिनार एअरफ्लोचा फायदा असा की त्याच्यामध्ये आपण कुठलाही ऑर्गॅनिझम इझिली असेप्टिक कंडिशन मध्ये आपण आयसोलेट करू शकतो. आणि यू कॅन सी दॅट पिक्चर
त्याच्यामध्ये मी असेप्टिक मॅनरनी जे सायनोबॅक्टेरियल कॉलनी आहे ते आयसोलेट करत आहे विथ द हेल्प ऑफ वायर लूप. ओके, देन नेक्स्ट स्टेप आहे इन्क्युबेशन. सो आपण जे कॉलनी आयसोलेट केली आहे त्या पेट्री प्लेट्सला किंवा त्या कल्चर बॉटलला आपल्याला इन्क्युबेशन द्यावं लागतं. ज्या पद्धतीने आपण सनलाईट कुठल्याही प्लांट्सला तुम्हाला माहित असेल की यू कॅन नो व्हेरी वेल each and every plants they synthesize their own food with the help of photosynthesis process, and in the photosynthesis process there is need for a light. Why? Because of that the biochemical energy or light energy is converted into the biochemical energy with the help of green chlorophyll pigment in presence of light. If whether the light is absent, the plant they can't fix up the they can't synthesize their own food. So that's why like हे आपण जर इन्क्युबेशन चेंबर बघितला, इट इज आर्टिफिशियल चेंबर विच प्रेझेंट अ फोटॉन लाईट. ओके, जर तुम्ही ह्या पिक्चर मध्ये बघितलं तर तुम्हाला प्रत्येक रॅक मध्ये प्रत्येक कप्प्यामध्ये तुम्हाला ट्यूब्स दिसतील. हे ट्यूब्स कशासाठी लावले तर हे ट्यूब्सचा पर्पज असा की ह्या कल्चर्स बॉटल्स मध्ये जे पण कल्चर्स असतील त्या कल्चर्स मध्ये अल्गी त्या अल्गीला फोटोसिंथेसिस साठी लाईट लागते. तर हे लाईट प्रोव्हाइड करण्याचं काम हे ट्यूब्स करते. हे जे ट्यूब्स आहे हे फोटॉन ट्यूब्स आहे आणि हे फोटॉन लाईट फोटोसिंथेसिस साठी सफिशियंट आहे. कुठलाही अल्गी असेल तर त्याला नॉर्मल डेव्हलपमेंट साठी लाईट लागते. तर हे फोटॉन लाईट आपण त्याला आर्टिफिशियली देतो आणि आपण कल्चर आपण ह्या पद्धतीने अल्गीचे ग्रो करू शकतो. ते आपण यू कॅन सी द पिक्चर्स. हे जे पेट्री प्लेट्स आहे त्या पेट्री प्लेट्स मध्ये तुम्ही जर बघितले इमेज तर तुम्हाला ब्राऊन कलर, रेडिश कलर, ब्लॅकिश कलर तुम्हाला दिसते. तर हे जे फोटोग्राफ्स आहेत हे वेगवेगळ्या प्रकारचे ब्लू ग्रीन अल्गी मी आयसोलेट केलेत. जर तुम्ही बघितलं तर ह्या पिक्चर मध्ये तुम्हाला त्या प्लेट्सवर BG11 असे नाव पण दिसत असेल आणि ह्याच पेट्री प्लेट्सवर मी ज्या ठिकाणामधून ते आयसोलेट केले तर त्या ठिकाणचं लोकेशन आणि कधी आयसोलेट केले त्याची डेट पण त्या ठिकाणी मी मेन्शन केलेली आहे. तर तुम्ही पण ह्या पद्धतीने हे ऑर्गॅनिझम आयसोलेट करू शकता. ज्यावेळेस ते कॉलनी तुम्ही मायक्रोस्कोप खाली बघता तर मायक्रोस्कोप खाली तुम्हाला ह्या पद्धतीने हे ऑर्गॅनिझम दिसते. जसे की सायनोबॅक्टेरिया, जसं तुम्हाला एक्झाम्पल आहे सिलेबस मध्ये तुम्हाला ॲनाबेना दिलेला आहे त्या पद्धतीने वेगवेगळे ऑर्गॅनिझम्स असतात. जसे की नॉस्टॉक, ऑलोसेरा, नॉस्टॉक स्पेसिस, ॲनाबेना स्पेसिस, सायटोनेमा अँड अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे सायनोबॅक्टेरिया आहेत ते सॉइल मध्ये प्रेझेंट असतात. ते हे सॉइल मधून मी आयसोलेट केले आणि आयसोलेट करून त्याचं मायक्रो फोटोग्राफीज केली आणि ते तुम्हाला पिक्चर बघायला मिळतं. तर तुम्ही हे बघा BGA म्हणजे BGA ब्लू ग्रीन अल्गी हे सगळ्यात जास्त राईस फील्ड मध्ये वापरलं जाणार आहे. कारण राईस फील्ड ही अशी आहे की ह्या राईस फील्डला सगळ्यात जास्त वॉटर लागते आणि वॉटर जास्त प्रेझेंट असल्यामुळे ह्यामध्ये ॲनाबेना असेल किंवा अझोला असेल हे जे ऑर्गॅनिझम आहे त्यांची ग्रोथ पण खूप फास्ट होते. त्याच्यामुळे ह्यामध्ये आपण नायट्रोजन सोर्स म्हणून आपण फर्टिलायझर वापरतो आणि तो फर्टिलायझर म्हणजे ॲझोला बायोफर्टिलायझर किंवा ब्लू ग्रीन अल्गी फर्टिलायझर. अशा पद्धतीचे फर्टिलायझर आपण राईस फील्ड मध्ये सगळ्यात जास्त वापरतो आणि त्याचा फायदा नक्कीच शेतकऱ्यांना खूप जास्त होतो. तर ह्यामध्ये आपण ज्यावेळेस हे कल्चर टाकतो तर त्या कल्चर मध्ये तर यू कॅन सी दिस पिक्चर. तर त्या सायनोबॅक्टेरियाचा कशा पद्धतीने त्या ऑर्गॅनिझमला फायदा होतो. जसं की राईस फील्डचा आपण एक फोटो घेतलाय की सिम्बायोटिक असोसिएशन करतो, नायट्रोजन फिक्स करू शकतो, तो ग्रोथला प्रमोट करू शकतो, कार्बन डायऑक्साईड सिक्वेस्ट्रेशन मध्ये हेल्प करतो, एन्हान्समेंट ऑफ फोटोसिंथेसिस इन प्रोसेस करू शकतो, ऍक्टिव्हेशन ऑफ प्लांट डिफेन्स रिस्पॉन्स करू शकतो, ट्रिगर
ऑफ प्लांट हार्मोन्स, वेगवेगळे ऑक्झिन, सायटोकायनिन, झिपरलिन असे वेगवेगळे हार्मोन्स प्रेझेंट असतात प्लांट्स मध्ये, त्यांना पण तो ट्रिगर करू शकतो. आणि सगळ्यात जास्त म्हणजे तो बायो फर्टिलायझर म्हणून सगळ्यात जास्त यूज केला जातो सायनोबॅक्टेरिया. फॉस्फरस अपटेक करण्यासाठी ऍक्टिव्ह पॅथोजेनेसिसशी रिलेटेड एन्झाईम्स ते बनवण्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट सायनोबॅक्टेरियाचा रोल आहे इन राईस फील्ड. तर हॉर्मोन्स, जर वेगवेगळे हॉर्मोन्स तुम्ही बघितले तर प्लांट्सच्या हार्मोन्सला बनवण्यासाठी पण सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट त्याचा आहे. तर तुम्ही पण तुमच्या ठिकाणी किंवा तुमच्या शेतामध्ये किंवा जर तुम्हाला शेती असेल तर तुम्ही तुमच्या घरी, तुमच्या कॉलेजला पण तुम्ही त्याचा प्रोडक्शन करू शकता, ॲझोला फार्मिंग करू शकता. हे खूप इझी टेक्निक आहे आणि ह्याच्यामध्ये जास्त असं खूप जास्त असे काही खर्च पण होत नाही आणि त्याला लागणारे केमिकल्स पण इझिली अवेलेबल होऊन जातात. आणि तुम्ही हे तुमच्या आफ्टर BSc तुम्ही तुमच्या घरी पण हे म्हणजे बिझनेस एंटरप्रेन्योरशिप तुम्ही हे चालू करू शकता. You can develop yourself and you can develop your own business. तर तुम्ही तुमचं स्वतःचं बिझनेस पण स्टार्ट करू शकता. तर तुम्ही जर बघितलं तर ह्या ठिकाणी जर मार्केटमध्ये पण हे जे खूप जास्त प्रोडक्शन केलं जातं, तर अशा ह्या पद्धतीने पॅकिंग करून ते अझोला प्लस असे वेगवेगळे प्रोडक्ट्स आपल्याला मार्केटमध्ये बघायला भेटतील. ॲग्रिकल्चरल शॉपमध्ये तुम्ही गेला तर तुम्हाला ह्याचं सगळ्यात जास्त वेगवेगळे कंपनीचे प्रोडक्ट्स तुम्हाला बघायला भेटतील. देन ब्लू ग्रीन अल्गीची पण तुम्ही फार्मिंग स्वतः तुमच्या घरी करू शकता किंवा जर तुमच्याकडे चांगलं फील्ड असेल तर तुम्ही हे BGA ब्लू ग्रीन अल्गीची फार्मिंग करू शकता. तर हे वेगवेगळ्या स्टेप्समध्ये आणि तुम्ही जर बघितलं तर ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रोडक्ट्स पण तुम्हाला असे बघायला भेटतील की मार्केटमध्ये कशा पद्धतीने ब्लू ग्रीन अल्गीचं प्रोडक्शन करून मार्केटमध्ये सेलिंग केली जाते आणि ह्याच्यामधून खूप जास्त उत्पन्न फार्मर्स घेतात. आणि त्याच्यामध्ये असे जास्त खूप हायफाय किंवा असे इन्स्ट्रुमेंट, सॉफिस्टिकेटेड इन्स्ट्रुमेंटची गरज नाही. तुम्ही तुमच्या घरी पण ह्याचं प्रोडक्शन करू शकता आणि मार्केटमध्ये किंवा तुमच्या शेतीमध्ये ह्याचा वापर करू शकता. ब्लू ग्रीन अल्गीचा कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाहीये, त्याचा फायदाच आहे. ज्या ठिकाणी ब्लू ग्रीन अल्गी त्या फार्मर्समध्ये म्हणजे त्या शेतीमध्ये असेल तर त्या शेतीचं प्रोडक्शन, त्याची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढेल, त्याची सिक्युरिटी वाढेल आणि त्याचा कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही. बट आताची जनरेशन किंवा आताचे जे फार्मर्स आहेत सगळ्यात जास्त केमिकल फर्टिलायझरचा वापर करतात आणि त्या असणाऱ्या सॉइलची सिक्युरिटी हळूहळू कमी होत चालली. जसे की युरिया असेल किंवा वेगवेगळे केमिकल फर्टिलायझर, त्याचा रिझल्ट खूप फास्ट आहे बट त्याचे परिणाम खूप वाईट आहेत. त्याचा डायरेक्ट और इनडायरेक्ट प्रॉब्लेम्स किंवा इनडायरेक्ट जे आहे ते सगळ्यात जास्त इम्पॅक्ट ह्युमन बिंगवर, ह्युमनच्या बॉडीवर पडत आहे. तर त्याच्यामुळे आत्ताच्या जनरेशननी सगळ्यात जास्त ह्या ब्लू ग्रीन अल्गी फर्टिलायझरचा वापर जास्तीत जास्त केला पाहिजे आणि ह्याच्यामुळे आपली असणारी सॉइलची सिक्युरिटी ॲज इट इज आणि मेंटेन राहते आणि ह्याच्यामुळे असणारं तिथलं बायो फूड चेन, फूड वेब असेल किंवा वर्मी कंपोस्ट असतील, त्यांना कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही. त्या सॉइलची सिक्युरिटी कंटिन्युअसली वाढेल. थँक्यू व्हेरी मच सर. तर काही डाऊट असतील स्टुडंटचे तर कोणाला काही डाऊट नाही? थँक्यू सो मच सर. आमच्या विद्यार्थ्यांना अझोला बायोफर्टिलायझर आणि सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया या विषयावर आपण सखोल माहिती दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तसेच
बॅक्टेरिया कशा प्रकारे फंक्शन करतात किंवा त्याचं अझोला सोबत कशा प्रकारे सिम्बायोटिक रिलेशनशिप असते हे तुम्ही चांगल्या पद्धतीने आमच्या विद्यार्थ्यांना समजावून दिलं, तरी त्यांचा आमच्या विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल अशी अपेक्षा करतो. त्याबद्दल मनापासून धन्यवाद. यानंतर वेबिनार साठी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाविद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय डॉक्टर आनंद पाटील सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे. प्लीज डॉक्टर आनंद पाटील सर. आवाज येतोय सर? हा येतोय सर. आवाज? येस हॅलो. सर. येस सर. येस सर. विद्या विकास मंडळाद्वारे संचालित श्री गो पाटील कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय साक्री या ठिकाणी ॲझोला बायोफर्टिलायझर अँड सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया ह्या विषयावर एक वेबिनार आयोजित करण्यात आलं. या वेबिनारचे अध्यक्ष आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय दादासाहेब डॉक्टर आर अहिरे सर, आणि हे वेबिनार ज्यांनी आयोजित केलं ते वनस्पतीशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक दत्ता वाघमारे सर, राजीव देवकर सर आणि प्राध्यापक असिंखा तडवी सर. त्याचबरोबर ह्या वेबिनार मध्ये प्रमुख वक्ते म्हणून ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते प्रोफेसर रहीम अनवर बागवान सर, HOD ऑफ हेड ऑफ डिपार्टमेंट अंजुम इस्लाम जंजिरा डिग्री कॉलेज ऑफ सायन्स मुरुड जंजिरा. खरोखरच सरांनी ह्या विषयावर अतिशय चांगलं असं मनोगत व्यक्त केलं, कारण आपल्या सगळ्यांना ज्ञातच आहे की बायोफर्टिलायझेशन याला आपण जैविक खत किंवा जीवाणू खत असं देखील आपण म्हणतो, कारण ते एक बॅक्टेरियल कल्चरल आधारित जीवाणू खत असं आहे ज्याच्यात सूक्ष्म जीवाणू मित्र असतात. आणि पिकांमध्ये या जैविक खतांचा प्रयोग केल्यामुळे वातावरणातील नायट्रोजन हा वायू शोषून अमोनिया उपलब्ध करून देत असतात. हे बायोफर्टिलायझेशन नैसर्गिक असल्यामुळे शेतीला त्याच्यापासून कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम होत नाही, उलट शेतीची उत्पादन क्षमता ही वाढत असते. मित्र, आपण पाहतो की वर्तमान युगात रासायनिक खतांचा अति वापरामुळे मातीबरोबरच वायू व पाणी देखील प्रदूषित होत आहे. दिवसेंदिवस शेतीची उत्पादन क्षमता ही कमी होत आहे आणि त्यामुळे जैविक खत शेतीला पूरक असं आहे. रासायनिक खतांच्या परिणामांपासून वाचवण्यासाठी शास्त्रज्ञांनी अशा मित्र जीवाणूंना ओळखून हे बायोफर्टिलायझेशन म्हणजे जैविक खत निर्माण केलेलं आहे. हे जैविक खत खरोखरच प्राकृतिक असल्यामुळे ते शेतीला एक वरदान म्हणून सिद्ध होत आहे. या महत्वाच्या वेबिनार मध्ये या अतिशय महत्वाच्या विषयावर बागवान सर यांनी आपल्याला खूप मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचा निश्चितच आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना आणि सगळ्यांना त्याचा चांगला फायदा होईल. परत मी एकदा बागवान सरांचं आभार व्यक्त करतो की ह्या महत्वाच्या विषयावर त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सर धन्यवाद. आणि माझे 2 शब्द संपवतो. थँक्यू सर. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू सो मच सर. वेबिनारचे प्रमुख वक्ते आदरणीय डॉक्टर आनंद पाटील सर यांनी आपले मनोगत संपवले आहे, त्याबद्दल सरांचे मी मनापासून आभार मानतो. त्यानंतर कार्यक्रमाचा शेवटचा भाग म्हणजे आभार. कार्यक्रमाला उपस्थित असलेले वेबिनारचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर आर अहिरे सर, प्रमुख वक्ते महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर आनंद पाटील सर, हे कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. तसेच वेबिनार साठी उपस्थित असलेले डॉक्टर तडवी सर,
सर्व प्राध्यापक वृंद आणि विद्यार्थी मित्र यांनी चांगल्या प्रकारे सहभाग नोंदविला आणि वेबिनार मधील सर्व माहिती चांगल्या पद्धतीने ऐकून घेतली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि अध्यक्षांच्या पूर्वपरवानगीने हा कार्यक्रम इथे संपला असे मी जाहीर करतो. धन्यवाद.